नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला गावच्या पद्धतीने खारे शेंगदाणे कसे बनवतात ते दाखवणार आहे। त्यासाठी एक वाडगं बघा शेंगदाणे घेतलेले, ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे। त्यात आपण मीठ टाकून घेऊया। चवीप्रमाणे मीठ घ्या, कमी जास्त असं। आणि ह्याला आपण पहिले शेंगदाणे भाजून घेऊया। तवा गरम करत ठेवलाय, हा लोखंडाचा तवा आहे। ह्याच्या अगोदर मी मिठामध्ये पण दाखवलेत भाजून, खरदाणे टाइप एकदम मस्त असे होतात। तर तुम्ही तसे पण बनवून बघा, छान लागतात। हे आपण गावच्या पद्धतीने पावसाळ्याच्या दिवसात म्हणा, असं उपासाच्या दिवसात पहिले जो खायचो आम्ही असं करून, तर चवीला एक नंबर लागतात। तुम्ही असे पण करून बघा। पण लोखंडाच्या तव्यामध्ये केलं ना तर अजून छान असे होतात आणि चांगले असतात असं बनवून खाल्लेले। तर आता पहिले शेंगदाणे ना आपण डाग डाग पडस्तोवर चांगले एकसारखं मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे। असे बघा एकसारखे असे भाजायचे, हलवून हलवून असे डाग पडस्तोवर। आणि त्याच्यामध्ये आपण जे मिठाचं पाणी केलं होतं ना, हे मीठ पूर्ण विरघळून घ्यायचं आणि ते आपण पाणी ह्याच्यात वतायचं आणि लगेच हलवून घ्यायचं। गॅस आपला अजून पण मीडियमच आहे। जोपर्यंत आता हे वल्लं पाणी जे आहे ना आपण टाकलेलं, शेंगदाणे जे वल्ले झाले ते एकदम कडक असे होत नाहीत तर आपण एकसारखं ह्याला हलवत राहायचं। पाणी बघा सुकल्यानंतर बघा असे होतात सफेद एकदम। तर तुम्ही चवीनुसार मीठ टाका आणि एकदम कडक करून घ्यायचे। आता हे अजून पण कडक नाहीत झालेले, एकसारखे हलवत राहायचे असे। बघा एकदम असे कडक झालेले आहेत। कडक व्हायला लागलं की नाही की आवाज येतो बघा त्याचा, तडतड तडतड असा आवाज येतो बघा, असा आवाज येतो त्याचा। मग गॅस बंद करायचा, म्हणजे एकदम कडक खरपूस असे राहतात। हे 4-5 दिवस राहतात, तुम्ही कधी पण खाऊ शकता। पण त्याला मीडियम गॅसवर भाजा, बघा कसा आवाज यायला लागलाय, एकदम आतपर्यंत कडक होतात ते। ही जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।